नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका नेता महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरवडे तुमचं सर्वांचं मी आपल्या चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो। मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे आपला फंडा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पटलं तर शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा। मित्रांनो, कसं आहे, आज मी तुमच्याबरोबर खूप महत्त्वाचा विषय शेअर करणार आहे आणि खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे। आपण सगळेच विषय घेऊन येत आणि महत्त्वाचेच घेऊन येत असतो, त्याचबरोबर हा विषय खूप महत्त्वाचा आहे। मित्रांनो, उन्हाळा चालू आहे। तुम्ही म्हणता घनश्यामजी आम्हाला का सांगताय, आम्हाला माहीत आहे, बरोबर आहे मित्रांनो, पण आपण टी व्हीच्या माध्यमातून यूट्यूबच्या माध्यमातून जाहिराती पाहत असतो। एक घोट घेतलं की कसं गारगार वाटतंय। हो मित्रांनो, मी तुम्हाला जो प्रश्न पडलाय ना त्याच विषयावर बोलतोय। शीतपेय एक घोट घेतला ना गारगार वाटतंय, माणूस डोंगरावर जातोय, डोंगरावरून खाली येतोय, बिथडाव चालतोय, पुन्हा एक घोट घेतोय आणि किंमत सांगतोय 15 रुपये फक्त, 25 रुपये फक्त। डर के आगे जीते एअरलाईनच देतोय माणूस, डर के आगे जीते, डोंगरात जातंय, असं फ्रेश वातावरणात फिरतंय। त्याचबरोबर मित्रांनो, असं एक प्रोडक्ट आहे त्याची कोणी जाहिरात करू शकत नाही, त्याच्यावर कोणीही बोलू शकत नाही। जाहिरात करू शकत नाही म्हणजे त्याला जाहिरात करू शकतो माणूस, पण त्याच्याकडे कोणी दुर्लक्ष करू शकते। तो मी आता प्रश्न पडला असेल असा कोणता प्रोडक्ट आहे बुवा। आत्ताच मित्रांनो उन्हाळा चालू होत आहे, तुम्हाला म्हटलं ना रसवंतीगृह। हो मित्रांनो, मी आज रसवंतीगृहावर खूप महत्त्वाचं बोलणार आहे आणि तुम्हाला सर्वांना एक आव्हानसुद्धा करणार आहे। मित्रांनो, तुम्ही कुठे फिरायला त्याला जात असताना रस्त्याच्या कडेला रसवंतीगृह मांडलेली असते, तिथं जा, अवश्य भेट द्या। तरुण पोरं त्यांनी शेतकऱ्यांच्या मुलांनी तो उद्योगधंदे छोटे मोठे चालू केलेले आहेत। तुम्हाला सर्व मायबापाला एक विनंती करतो, त्यांना प्रोत्साहन द्या। हे जे शीतपेय ते बाजूला राहू द्या, आपण त्यांच्याविषयी बोलणार नाही, जाहिरात करणार नाही। पण मला एक सांगावंसं वाटतं की या शेतकऱ्याच्या पोरांनी जे केले, छोटे छोटे उद्योगधंदे उभारलेत, त्यांना आपण पाठिंबा दिला पाहिजे, त्यांच्यापर्यंत गेलो पाहिजे, पोहोचलं पाहिजे। बाकीच्या इतर ग्लासाला आपली गर्दी होती, मग शेतकऱ्याच्या ग्लासाला का गर्दी नको? बाकीचे ग्लास घ्यायचे म्हटलं की आपण किती खर्च करू शकतो, गर्दीमध्ये उभा राहू शकतो, लाईनला उभा राहू शकतो, वेळेचं भान राहत नाही। ते ग्लास घेण्यासाठी आपल्याला वेळ गेला तरी चालेल। मग एक शेतकऱ्यांनी छोटीशी रसवंतीगृह उद्योग उभारला आहे, तिथं जा, बसा, तिथं त्या ग्लास घ्या, तो प्या। मित्रांनो, मला सांगावंसं वाटतं, आपण जर एखाद्या रसवंतीगृहावर गेलो, आपण काय असेल फॅमिली किंवा मित्रांबरोबर गेलो आणि त्या मालकाला सांगितलं या चारक्यातून रस द्या, म्हणजे चारक्यातून रस गाळल्यानंतर आपल्याला ग्लासात भरून दिला जातो आणि त्याच बगुल्यात जो काही रस राहतो ना, तो सुद्धा मालक काय म्हणतो, हा घ्या साहेब। तिथं गर्दी नसली ना, हा बी घ्या साहेब। आता गर्दी ना साहेब घ्या, आणि साहेब घ्या म्हणल्यानंतर आपण सुद्धा घेतो तो ग्लास, त्या बगुल्यातला रस आपल्या ग्लासात ओतला जातो, आपण घेतो। पण मित्रांनो, मला सांगावंसं वाटतं, एक अभिमानाची गोष्ट सांगावीशी वाटते, त्या शेतकऱ्यांनी आधी एक ग्लास 10 रुपये दिलेला असता आणि त्या बगुल्यातला सुद्धा रस आपल्या ग्लासात ओतलेला असतो, तरी त्याची किंमत किती हो, फक्त 10 रुपये लावतो। आणि शेतकरी काय म्हणतो, साहेब तो उरला होता म्हणून तुम्हाला दिला हो, गर्दी नाही काही नाही, सहज बोलून जातो, गर्दी नाही काही नाही, उरला होता तुम्हाला दिला, दुसरा आला की ताजा काढणार फ्रेश। मग मित्रांनो, मला असं सांगावंसं वाटतं, तुम्हाला विचार करा, आपण सगळ्यांनी एक गोष्ट केली पाहिजे। शेतकरी हा किती मोठ्या मनाचा राजा आहे। मला सांगावंसं वाटतं, शेतकरी आजही राजा आहे, उद्याही राजा आहे आणि राजा हा राजाच असतो। तुम्ही कुठे गेला शीतपेय घेतले, थंड घेतले, तुम्हाला एका फ्री भेटतं का हो? नाही, कुठेच नाही, अशी स्कीम कुठेच नाही, फक्त आमच्या शेतकऱ्याकडेच स्कीम असते। जर त्या बगुल्यातला रस उरलेला तो ग्लासात देतो आणि त्याची किंमत जर फक्त 10 रुपये लावित असेल, तर मग त्याच्यासारखा मोठा मनाचा कोणीच नाही। आणि मग मला तुम्हाला आज हेच सांगावंसं वाटतंय, तुम्ही बाकीच्या ठिकाणी गर्दी करण्याऐवजी आमच्या शेतकऱ्याच्या ऊसाकडे सुद्धा गर्दी करा, रसवंतीवर गर्दी करा, तिथं जा, 2 घोट घ्या। तुम्ही बाकीच्या घोटाला लाईन लावा, ग्लासाला लाईन लावता, आमच्या शेतकऱ्यांच्याला का नाही लक्ष देत? शेतकऱ्यांकडे बघा, शेतकऱ्यांनी रसवंतीगृह आमच्या तरुणांनी चालू केलं आहे, त्याच्याकडे लक्ष द्या। म्हणजे कुठेही जाल, मॉलमध्ये गेलात, तुम्ही मॉलमध्ये गेलात, कुठे गेला,
हजारों लाखोंनं खर्च करतात. मग इथं आमच्या शेतकऱ्याला 20 रुपये देऊन त्याचा आत्मसात वाढवायला, त्याला प्रतिसाद द्यायला काय अडचणी हो तुम्हाला? आपण म्हणतो ना, मी स्वतः म्हणतोय, तुम्ही सुद्धा म्हणलं पाहिजे, शेतकरी हा जगाचा टाटखाना आहे. हो, शेतकरी हा जगाचा टाटखाना आहे. तो मोरडा नाही पाहिजे, आणि तो मोरडा तर उभा राहणं खूप अवघड आहे बरं का मित्रांनो. मग येणाऱ्या काळात शेतकऱ्याला उभं करणं आपल्या हातात आहे. म्हणून म्हणतोय, जे आपल्या शेतकऱ्याच्या मुलांनी छोटे मोठे व्यवसाय चालू केलेत, उन्हाळा चालू होत आहे, रसवंतीगृह आहे, तिथं जाऊन आपण त्यांना पाठिंबा दिला पाहिजे, ते ग्लास घेतले पाहिजे, आपण त्यांना प्रतिसाद दिला पाहिजे. जा तुम्ही फिरा, तिथं जा फिरा. मी म्हणत नाही तुम्ही शेतकऱ्याला लाखो रुपये द्या, लाखो करा, काय शेतकऱ्यासाठी करा, पण शेतकऱ्यांनी जे केलं आहे त्याचं घ्या. शेतकऱ्यांनी आता मुलं आमचे उन्हाळ्यामुळे रसवंतीगृहात उतरलेत, चालू आहेत, त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडे पहा, आणि त्यांच्याकडे थोडंसं घ्या तुम्ही. अभिमान वाटेल, आनंद वाटेल. ते शेतकऱ्याची मुलंसुद्धा मोठे होणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांनासुद्धा आत्मसात येणं गरजेचं आहे की शेती आणि ऊस याच्यावरती आपण आजपर्यंत बोलत आलेलो आहोत. मग तुम्हीसुद्धा येणाऱ्या काळात, आणि उन्हाळा चालू होतो आहे, सगळ्यांना माझं आव्हान आहे की सगळ्यांनी तिथं जा, कुठेही जा, तिथंच नाही म्हणत मी, कुठेही जा, कुठल्याही रसवंतीगृहावर जा, पण 2 मिनटं थांबा. आणि एक मला अवश्य सांगावंच वाटतं, आमचा ऊस असा आहे, निरोगदाय आणि आरोग्यदाय. काय म्हटलं मित्रांनो मी? निरोगदाय आणि आरोग्यदाय, म्हणजे निरोगी आणि आरोग्यदायी. हा, गेला माणूस की चरख्यातून काढला की दिला. काय अवघड आहे? ताजा, कुठं ठेवायचं नाही, फ्रीजमध्ये नाही, थंड नाही, गरम नाही, गेलं की 2 बर्फाचं खडं टाकलं की दिला. घ्या साहेब. मला एक सांगायचं वाटतं मित्रांनो, तुम्ही दुसऱ्या बाटल्या पेलात, कुठल्याही पेलात, थंड पेय पेलात, तर तुम्हाला डोंगराव गेल्याचा आनंद मिळणार नाही. डोंगराव गेल्याचा आनंद मिळणार नाही, कुठेही गेलं तरी उड्या मारण्याचा आनंद मिळणार नाही. पण आमचा ऊसाचा रस प्याला ना, तुम्हाला आनंद नाही मिळणार, पण समाधान आणि शरीराला आराम नक्कीच मिळणार, आणि आरोग्यदायी शरीर ठणठणीत राहणार, ही आमची गॅरंटी आहे. म्हणून म्हणतोय, एकदा या, ऊसाचा रस प्या, कुठेही जा, कुठेही जा, रसवंतीवर कुठेही जा, आमच्या शेतकऱ्याच्या मुलांना पाठिंबा दे, एवढंच आवाहन करतो. आणि मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून जरूर सांगा मित्रांनो. तुमच्या आशीर्वादाने आजपर्यंत आपण वाटचाल करत आलेलो आहोत, इथून पुढे असेच करणार आहोत. त्यामुळे तुमचा सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी कायमपणे राहू द्या. आणि मित्रांनो, तुम्हाला जर काही प्रश्न असतील, काय असेल, कुठला विषय मांडायचा असेल, तर नक्की यूट्यूबला कमेंटद्वारे सांगत चला. माझंही प्रोत्साहन वाढवत चला. आपण यूट्यूबच्या माध्यमातून मांडत जाऊ. मलाही कळू द्या तुमच्या मनातले प्रश्न, आम्ही सांगत जाऊ. आपल्या चॅनलचं ब्रीदच वाक्य आहे, तुमच्या आमच्या हक्काचा चॅनल म्हणजे छोटा पुढारी चॅनल. तुम्हाला काही प्रश्न असतील तर आम्हाला कळवा, मला काही असतील तर मी तर शेअर करतच असतो आहे तुमच्याबरोबर, त्याबद्दल काही वादच नाही. पण तरी सांगत चला. आणि मित्रांनो, आपले चॅनल जितका शेअर करता येईल तितका शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. हीच तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती. धन्यवाद.